शिवसेनेचा महापौर होईल ही सर्वांची इच्छा आहे. भास्कर जाधव यांनी पेच टाकलेला आहे असं म्हणत पेडणेकर यांनी वक्तव्य केलं. एकनाथ शिंदेंनी पेच सोडवावा असंही पेडणेकर म्हणाले. भास्कर जाधव कडवट शिवसैनिक असल्याचं पेडणेकरांनी म्हटलंय. एक असे कडवट शिवसैनिक आहे. बाळासाहेबांच्या प्रेमापोटी त्यांना जी भावना होती ती त्यांनी बोलून दाखवली आहे. आता त्या भावनेचा आदर होतोय, अनादर होतोय तर सगळेच बघतील. पण आम्हालाही वाटतं की इतकं अट्टहासाने जे काय केलात तर मग तिथे बाळासाहेबांचाच शिवसेनेचाच महापौर असावा. पण आता त्या आकड्यांच्या गणितात कुठल्या बाकड्यावर ते ठरवतील. आम्ही आमचं ठरलंय.